हाय मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। सुक्या मसाल्यापासून आलूची भाजी कशी बनवायची तर या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत। तर अगदी साध्या सोप्या पद्धतीत ही भाजी आज आपण तयार करणार आहोत। तर इथे मी आलू हे कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहे। तुम्ही बघू शकता मी दाबल्यावर ते पूर्ण दबत आहे। तर अशा प्रकारे आलू शिजवून घ्यायचे आहे। त्यानंतर इथे मी एक टमाटरचा वापर केलेला आहे, एक कांद्याचा आणि कोथिंबीर घेतलेली आहे। इथे 1.5 चमच तिखट घेतलेला आहे, 1 चमच मीठ, हळद, हा काळा मसाला आहे, धने पावडर मसाला। तर इथे मी कढईमध्ये तेल टाकलं आहे। तेल मी 2 चमच टाकलेलं आहे। त्यामध्ये जिरा टाकत आहे। त्यानंतर त्यामध्ये कांदे टाकायचे आहे। कांद्यांना लालसर असं होऊ द्यायचं आहे। त्याला चमचीने परतत राहायचं आहे। तर कांदे लालसर झालेले आहे। त्यानंतर त्यामध्ये टमाटर टाकायचे आहे। टमाटरला पण चमचीने परतून घ्यायचं आहे। त्यानंतर एक प्लेट झाकून ठेवायची आहे। गॅसची आच मीडियम करून ठेवायची आणि तेलामध्ये छान टमाटरला शिजू द्यायचं आहे। त्यानंतर मी इथे सुके मसालेचा वापर करत आहे। ते पूर्ण त्या कढईमध्ये टाकत आहे। त्या मसाल्यांना पण एकजीव करून घ्यायचा आहे। त्यानंतर यामध्ये आलू टाकायचे आहे। ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर त्यावर एक प्लेट झाकून ठेवायची आहे। थोड्या वेळाने प्लेट काढून बघायचं। पुन्हा चमचीने परतून घ्यायचं आहे। त्यानंतर त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे। पाणी ही मी थोडं थोडं करून टाकलं आहे। त्यानंतर गॅसची फ्लेम हाय करून ठेवायची आणि त्यावर एक प्लेट झाकून ठेवायचा आहे। त्यानंतर प्लेट काढून बघायचं। पुन्हा चमचीने परतून घ्यायचं आहे। त्या भाजीमधलं थोडंसं पाणी आटू द्यायचं आहे। त्यावर एक प्लेट झाकून ठेवायची। थोड्या वेळाने प्लेट काढून बघायचं। चमचीने परतून घ्यायचं। त्यानंतर त्यामध्ये सांबार टाकायचा आहे, म्हणजेच कोथिंबीर। ते मिक्स करून घ्यायचं चम्मचनी। त्यामधला पाणी थोडंसं आटून घेतलेलं आहे। तर ही भाजी आपली तयार झालेली आहे। तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा।